youthofgsb नमस्कार. फेब्रुवारी आयला आमगे GSB समाजाच्या मोस्ट अवेटेड इवेंट लग आयला. कोडियाल स्पोर्ट्स एसोसिएशन प्रेजेंट्स आज Pharmalabs GPL Utsav 2024 हाच्या रजिस्ट्रेशन प्रोसेस आज तुलान प्रारंभ जावचा आसा. या प्रोसेस कशी असता म्हणून सांगून आम्ही आता पळया. GPL 2024 हाक रजिस्टर करचे आता अत्यंत सुलभ. रजिस्टर करचाक हांगा आमगेले व्हिडिओ टू दिसता लिंकारी क्लिक करायची. लिंक मेळ्ळी म्हण जाल्यार आमगेले इंस्टाग्राम पेजाच्या बायोन थोचून लिंकारी क्लिक करायची. तुम्ही फुडले वर्स रजिस्टर केला म्हण जाल्यार तुमगेला मोबाईल नंबर फर्स्ट नेम आणि लास्ट नेम टाईप करून सबमिट बटन ओतियाची. तेदना तुमगेला डेट ऑफ बर्थ निमगिता. आता तुमगेला डेट ऑफ बर्थ इनपुट करून सबमिट बटन ओतियाची. आता तुमगेला प्री अप्रूव्ड पास तुमगेल मुखारी आसा. लगेच तसल्या डाउनलोड बटनार वचून तुमगेल पास डाउनलोड करून घ्यायची आणि GPLाक येताना तुमगेल मोबायलान तू ह्या पासाच्या सॉफ्ट कॉपी घेऊन यायची. तुम्ही फुडले वर्स रजिस्टर करनी म्हण जाल्यार तुमगेल मोबाईल नंबर फर्स्ट नेम आणि लास्ट नेम इनपुट करून सबमिट बटन ओतियाची. आता हांगा दिसता अशी तसल्या फॉर्मारी निमगेले तसल्या पुरे डिटेल्स इनपुट करून हंतू मस्त इम्पॉर्टंट आशिल्ले तसल फील्ड गोत्र आणि कुलदेव दिसता अशें ड्रॉप डावनान तू तुमगेले गोत्र आणि कुलदेव ना म्हण जाल्यार अदर म्हणल्यार ऑप्शनार क्लिक करून तुम्ही तुमगेले गोत्र आणि कुलदेव टाईप वय करता. तुमगेले एक चंद पासपोर्ट सायज फोटो तशीच एक आधाराचे जो खंयचेय गव्हर्मेंट ID प्रूफ अपलोड करून सबमिट बटन ओतियांची आणि एप्रुवलाक वेट करायची. 24 आवर्स भितर तुमगेले ॲक्सेस एप्रूव जातरी तुम्ही वापस ह्याची लिंकार क्लिक करून तुमगेले मोबाईल नंबर फर्स्ट नेम आणि लास्ट नेम टाईप करून सबमिट बटन ओतियांची. आता तुमगेले डेट ऑफ बर्थ घालून सबमिट बटन ओतियांची. तुमगेले एप्रूव्ड पास आता डाउनलोड करच्याक रेडी आसा. डाउनलोड बटनार ओतून तुमगेले पास डाउनलोड करून घेवयांची आणि GPL वेळार तुमगेले मोबायलान तू हाची सॉफ्ट कॉपी घेवन येवयांची. कोडियाल स्पोर्ट्स एसोसिएशन प्रेजेंट्स आज Pharmalabs GPL Utsav 2024 powered by Puzzolona, Abharan, Liz Montagens India, Reliance Smart Bazaar, DBS Trade Link and Advisors Private Limited, co-powered by Aruna Masala, Motil, Jayalakshmi, associate sponsors V Bazaar, FinPower, Saraswat Cooperative Bank Limited, broadcast partner youthofgsb. तुम्ही इतलो वेळ पळयला रजिस्टर कशी कोर म्हणून सांगू आणि टाइम वेस्ट करनाशी आत्ताची GPLाक रजिस्टर करायची आणि त्या इव्हेंटान तू भाग घ्यायची. इतलो वेळ या व्हिडिओ पळयला खातीर मस्त धन्यवाद. कंटिन्युअस अपडेट्स खातीर आमगेला फेसबुक पेज, यूट्यूब चॅनल आणि इंस्टाग्राम पेज फॉलो आणि सबस्क्राईब करच्याक विसरू नकाची म्हणून सांगताची. मेळया आम्ही GPL Utsav 2024 आणतो.